गोष्टीचं नाव खजिन्याचा चोर। रामगडचा राजा खूपच दयाळू आणि कृपाळू राजा होते। त्यांच्या राज्यात सगळे खूप आनंदी होते। त्यांच्या राज्यात चारी बाजूने खुशाली होती आणि हिरवळ होती। कोणालाच काहीच कष्ट नव्हते। आठवड्यातून एक दिवस राजा सगळ्यांना गरजेच्या वस्तू दान करत असे। ज्या लोकांना दान मिळत असे राजाचा जय जयकार करत असे। महाराज दानवीर राजा जयसिंग यांचा जय जयकार असो। महाराज दानवीर राजा जयसिंग यांचा जय जयकार असो। ह्या नगरात प्रत्येक लोकात गल्लीत राजा बद्दल चर्चा होत असे। प्रजा राजांचं कौतुक केल्या वाचून थकत नसे। पारावार काही लोक गप्पा करत आहेत। अहो दादा, आपल्या राजासारखा राजा तर दिवा घेऊन शोधलं तरी सापडणार नाही। हो भावा, तुमचं म्हणणं एकदम 100% खरं आहे। महाराज आपल्या प्रजेची खूप काळजी करतात। महाराज जयसिंग इतकी काळजी करतात जशी एक आई आपल्या मुलाची काळजी करते। हो भाऊ, खरं तर महाराज आपले सर्वस्व आहेत। मी तर म्हणतो देव त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करोत। तेव्हाच राजाकडून प्रजेसाठी एक संदेश येतो। दवंडी देणारे जोरात दवंडी देत आहेत। ऐका हो ऐका, सगळ्यांनी काळजीपूर्वक ऐका। महाराजांच्या कडून खूप महत्वाचा संदेश आहे। रामगडच्या शेजारी असलेल्या शंकरगड नावाच्या राज्यातून सुलतान नावाचा एक खूप हुशार चोराने रामगडाच्या सीमेच्या आत घुसखोरी केली आहे। सावधान सावधान, कोणालाही सुलतान ह्याची खबर मिळताच त्यांनी राजदरबारात येऊन सांगावं। चोराला टक्कल आहे आणि त्याचे कपडे फाटलेले आहेत। जो कोणी खबर देईल त्याला बक्षीस मिळेल। ऐका हो ऐका। सगळेच लोक एका जागेत एकत्र होऊन राजेचा संदेश ऐकत आहेत। तेव्हा एक माणूस बोलतो, ऐकलं का तुम्ही? सुलतान नावाचा एक चोर शंकरगड मधून पळून आपल्या राज्यात आला आहे। खूप हुशार चोर आहे तो। हो भाऊ, त्या चोरापासून सावध राहायला हवं। मला तर आतापासूनच भीती वाटते। अरे त्यात घाबरायचं काय, मला जर तो चोर मिळाला तर मी त्याला दोरीने बांधून सरळ महाराजांच्या समोर दरबारात प्रस्तुत करेन आणि बक्षीस घेऊन जाईन। अरे भाऊ, इतकं सोपं नाहीये त्या चोराला पकडणं आणि महाराजांकडून बक्षीस मिळवणं। हो, यासाठी आपल्याला एखादी चांगली युक्ती शोधावी लागेल। तिघे माणसं युक्ती बद्दल विचार करू लागतात। इकडे सुलतान नावाचा तो चोर काळ्या कपड्यात रामगड राज्याच्या छोट्याशा टेकडीवर एका काळ्या गुफेत लपून चोरीची योजना बनवत असतो। ही अगदी सुरक्षित जागा आहे, इथे मी आपल्या चोरीच्या कामाची तयारी करू शकतो। इथे कोणीच येत नाही। छोट्या छोट्या चोऱ्या करून मी अगदी वैतागलो आहे। या वेळेस रामगड मध्ये मोठा हात मारेन, म्हणजे आयुष्यभर चोरी करण्याची गरजच नाही पडणार। पण असं कोण आहे इथे की ज्याच्याकडे खूप सगळे पैसे मिळतील? जर राजमहालाच्या खजिन्याची चोरी केली तर कसं राहील? हा, हे बरोबर होईल। याला म्हणतात 100 सोनार की 1 लोहार की। इकडे राजा जयसिंग आपल्या दरबारात खूपच चिंतेत बसले आहेत। सेनापती आणि सगळे सैनिक ही चिंतित आहेत। सेनापती चापलूसी वाले अंदाजात बोलतो, महाराज तुम्ही कशाला चिंता करत आहात? आम्ही संपूर्ण रामगड मध्ये दवंडी पेटवली आहे। सुलतान नावाचा पळपुटा चोर लवकरच आपल्या ताब्यात असेल। सेनापती, आम्हाला चिंता स्वतःची नाहीये तर आमच्या प्रजेची आहे। असं नको व्हायला की तो आमच्या भोळ्या भाबड्या प्रजेला फसवून पळून जाणार। महाराज तुम्ही असा विचारही करू नका। आपली प्रजा निर्भीड आणि शूर आहे, ते सगळे सतर्क झाले आहेत। ठीक आहे सेनापती, आम्हाला तुमच्याकडून हीच अपेक्षा होती। धन्यवाद महाराज, तुम्ही निश्चिंतपणे आपल्या कक्षात जाऊन विश्राम करा आणि मी तुम्हाला आश्वासत करू इच्छितो की लवकरात लवकर शुभ वार्ता तुम्हाला मिळेल।
सभेला बरखास्त केलं जावं. महाराज सभेला बरखास्त करून आपल्या कक्षाकडे निघून जातात. रात्रीची वेळ आहे. सुलतान चोर महलच्या दिशेने येत आहे. त्याच्याकडे एक मोठी दोरी आणि पोतडी आहे. महाल रोषण्यानी जगमगतीये. महालाच्या भिंतीवर मशालींचा उजेड पडत आहे. सुलतान चोर त्याच्याकडे असलेल्या लांब दोरीने महालाच्या भिंती ओलांडून आत येतो आणि एका छोट्याशा बोळीतून खजिन्याचा शोध घेत चालत आहे. मग अचानक एक खोलीच्या समोर थांबतो ज्याच्यावर भलं मोठं कुलूप लावलेलं आहे. चोर विचार करतो, मला असं वाटतंय हीच खजिन्याची खोली आहे, पण हे कुलूप तर खूप मजबूत आहे. प्रयत्न करून पाहतो. चोर एका हातोड्याने कुलूप तोडायचा प्रयत्न करतो, पण कुलूप काही तुटत नाही आणि हातोडीच्या आवाजाने राजाची झोप मोड होते, जे की खजिन्याच्या बाजूच्या खोलीत झोपलेले आहेत. मग राजा चेहऱ्यावर रुमाल बांधून खजिन्याच्या खोलीकडे जातात. राजा चोराला बघतात आणि म्हणतात, तुम्ही कोण आहात जरा सांगा. मी चोर आहे, चोरी करायला आलोय. अरे वा, मी पण चोर आहे. चला मिळून चोरी करूया. ठीक आहे, जो पण खजिना मिळेल तो अर्धा अर्धा वाटून घेऊ. पण हे कुलूप कसं उघडायचं. मी बघतो ना. राजा ते कुलूप हातात घेऊन बघतो आणि म्हणतात, माझ्याकडे एक चोर किल्ली आहे, लावून बघतो, कदाचित उघडेल. राजा खिशातून चावी काढतात आणि कुलूपाला लावून कुलूप उघडतं. दोघे आत जातात आणि खजिना अर्धा अर्धा वाटून घेतात. अरे भाऊ, तुमचं नाव काय आहे आणि कुठे राहता. माझं नाव सुलतान आहे आणि काळ्या टेकडीवर राहतो मी. मजा आली सुलतान भाऊ, चला पटकन इथून निघूया. हो हो, बरोबर आहे, जास्ती वेळ थांबणं बरोबर नाहीये. सुलतान भाऊ, आपण पूर्ण खजिना रिकामा केला आहे. आपण जर महाराजांसाठी दोन अंगठ्या सोडून दिल्या तर. एक तुम्ही द्या, एक मी माझ्या वाट्याचे देऊन टाकतो. हो हो, का नाही, हे घे, राजाही खुश होतील. राजा आणि चोर दोन्ही एक एक अंगठ्या खजिन्याच्या डब्यावर ठेवतात आणि वेगवेगळ्या दिशांना निघून जातात. दुसऱ्या दिवशी दरबारात. सेनापती, लवकर जा आणि खजिन्याची खोली बघून या. म्हणजे सगळं ठीक तर आहे ना. जी महाराज, मी आत्ता बघून येतो. सेनापती खजिन्याच्या खोली बघून आश्चर्यचकित होतो. खजिना तर लुटला गेलाय, फक्त दोन अंगठ्या उरल्या आहेत. सेनापती त्या दोन अंगठ्या आपल्या जवळ ठेवून घेतो. तो विचार करतो की राजाला माहीत नाही होणार आहे ह्याबद्दल. तो दरबारात येऊन म्हणतो, महाराज खजिना लुटला गेला महाराज, तिथे काहीच उरलं नाही महाराज, आता आपण काय करायचं महाराज. काय म्हणालात, काहीच नाही उरलंय. तुम्ही नीट बघितलंय का सेनापती. होय महाराज, खरं सांगतो तिथे काहीच उरलं नाहीये. सैनिकांनो, लगेच छोट्या टेकडीवर जाऊन काळ्या डोंगरावर छापा मारा. तिथे सुलतान चोराला खजिन्यासोबत पकडून आमच्या समोर हजर करा. सैनिक काळ्या डोंगरावर जातात आणि सुलतानला खजिन्याच्या सोबत पकडून आणतात, महाराजांसमोर हजर करतात. हे बघा महाराज, हा सुलतान चोर. महालात खजिन्याची चोरी तूच केली आहेस. जी महाराज, पण माझ्या बरोबर आणखीन एक चोर होता. अर्धा खजिना तो घेऊन गेला आणि अर्धा मी. दुसरा चोर कोण होता. माहित नाही महाराज, तो मला इथे महालातच भेटला होता. तुम्ही दोघ सर्व खजिना घेऊन गेलात. नाही महाराज, दोन अंगठ्या तुमच्यासाठी सोडल्या होत्या ना, त्या दुसऱ्या चोराने सांगितलं की तुमच्यासाठीही काहीतरी सोडलं पाहिजे. काय तू खरं बोलत आहेस. जी महाराज. सैनिकांनो, लगेच सेनापतीची झडती घ्या. सेनापती घाबरतो. तलाशी घेतल्यावर त्याच्याकडून दोन्ही अंगठ्या सापडतात. मला क्षमा करा महाराज, मला क्षमा करा. सेनापतीला कारावासात टाका. आम्हाला लबाड सेनापतीची गरज नाहीये. आणि आजपासून सुलतान आमचा सेनापती असेल. आम्ही याच्या प्रामाणिकपणावर
खूपच प्रसन्न झालो आहोत. दरबारातील सर्व लोक महाराजांचा जय जयकार करू लागतात. महाराज जय सिंहाचा जय जयकार असो. महाराज जय सिंहाचा जय जयकार असो. त्यामुळेच म्हणतात की इमानदारी एक अमूल्य दागिना आहे, अमूल्य अवजार आहे, ज्याचा वार कधीही वाया जात नाही.